नमस्कार श्रोते हो, ब्रह्मपुराणातील भाग 3 मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत। ब्रह्मपुराणाचे आपले आधीचे दोनही भाग जर आपण पाहिले नसतील तर ते आपण सर्वप्रथम पाहून घ्या, म्हणजे आपल्याला भाग 3 मध्ये सर्व काही लक्षात येईल। तर आपण पहिल्या दोन भागांमध्ये, पहिल्या भागामध्ये आपण नैमिषारण्याचे वर्णन, स्वयंभू व मनुवंश वर्णन, देवदानवांची उत्पत्ती, सूर्यवंशाचे वर्णन भाग 1 आणि सूर्यवंशाचे वर्णन भाग 2 हे आपण भाग 1 मध्ये पाहिले आहेत। तर ब्रह्मपुराणातील भाग 2 मध्ये आपण सोमउत्पत्तीचे वर्णन, सोमवंशाचे वर्णन, आयुवंश वर्णन, ययाती चरित्र वर्णन, आरिपूर्ववंशाचे वर्णन असे हे 5 मुद्दे पुढच्या भागामध्ये आपण पाहिले आहेत। तर आपण आज या भाग 3 मध्ये यदुपुत्र कृष्टुवंशाचे वर्णन, वृष्णीवंशाचे वर्णन, सत्राजित उपाख्यान, स्यमंतकाचे आख्यान आणि भूवरलोक आदींचे वर्णन हे 5 मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। ब्रह्मपुराण म्हणजे हे 18 पुराणातील सर्वात पहिले पुराण आहे। तर यामधील आपण तिसऱ्या भागाला सुरुवात करूया। महामुनी श्री लोमहर्षणजी म्हणाले, या कृष्टूच्या गांधारी व माद्री अशा दोन पत्नी होत्या। गांधारीने महाबलवान अनमित्राला जन्म दिला तर माद्रीने युधाजित, वृष्णी व अंधक या पुत्रांना जन्म दिला। पुढे वृष्णीला श्वफल्क व चित्रक हे दोन पुत्र झाले। या श्वफलकाचे जेथे अस्तित्व असे तेथे कुठलीही व्याधी राहत नसे अथवा अनावृष्टीचे भय नसे। एकेकाळी काशी राजाच्या देशामध्ये 3 वर्ष वृष्टी झाली नाही, तेव्हा त्याने श्वफलकाला आपल्या राज्यात बोलावून घेतले आणि काय आश्चर्य, श्वफलकाच्या आगमनाने तिथे वर्षा झाली। श्वफलकाने काशी राजाची पुत्री नंदिनी हिला आपली भार्या केली। ती नेहमी विप्रांना गोदान करी। राणीला पुढे दानशील, यजनशील, अतिथींचा लाडका असा अक्रूर नावाचा पुत्र झाला। पुढे अक्रूराने उग्रसेना नावाच्या कन्येशी विवाह केला व तिला मधुर, अविक्षित, शत्रुघ्न, हरिमर्दन व देवांच्या अधिकारा इतका प्रसेन व उपदेव इत्यादी पुत्र झाले। फार पूर्वी महाबाहू वसुदेवाच्या जन्माच्या वेळी दिवलोकात वाद्यांचा रणघोष झाला। या शूर पुत्राने जन्म घेताच पुष्पवर्षा झाली। संपूर्ण भूमंडळात त्याच्या लावण्याची तुलना करणारा कोणीही नव्हताच। पुढे त्याने 5 पत्नी केल्या, त्या म्हणजे पृथुकीर्ती, पृथा, श्रुतदेवा, श्रुतस्रवा व राजाधी या होत्या। त्यांच्यापासून देवस्रवा, वत्सवान, श्याम, शमीक, गंडूष इत्यादी पुत्र झाले। श्रुतस्रवाला पुढे चैद्य शिशुपाल झाला व पुढे पृथुराजाच्या वेळी तो रुद्धर्षाचा पुत्र म्हणून जन्मास आला। पृथुराजाला कुंती नावाची पुत्री झाली, जिचा पुढे पांडुराजाबरोबर विवाह झाला। याच कुंतीला धर्मज्ञ व सुस्वरूप युधिष्ठिर नावाचा पुत्र झाला। वासुदेवापासून भीमाने व इंद्रदेवापासून अर्जुनाने जन्मग्रहण केला। हा इंद्रासारखाच बलवान होता। देवभाग राजाला उद्धव नावाचा पुत्र होता। श्रुतदेवाला शत्रुनाशक शत्रुघ्न नावाचा पुत्र झाला, त्याने सर्व शत्रूंना समाप्त केले। श्याम राजाला शमिक नामक पुत्र झाला, त्याचा पुत्र शत्रूंचा विनाश करणारा अजात शत्रू होता। आता वसुदेव सुतांचे वर्णन ऐका। वसुदेवाला एकूण 14 पत्नी होत्या। रोहिणी नावाची पत्नी ही बाल्हिकाची पुत्री होती। तिला बलराम झाला, तो शरणागतांचे रक्षण करणारा होता। चित्रा नावाची पुत्री होती, ती चित्राच पुढे सुभद्रा नावाने विख्यात झाली। देवकीला महान यशस्वी कृष्ण झाला, हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे। सुभद्रेचा अर्जुनाशी विवाह झाला व तिला अभिमन्यू नावाचा पुत्र झाला। मानुषी जी गर्गाची पत्नी होती, तिने महान तपश्चर्या करून कालयवनाला जन्म दिला। आयुध्वमान राजाने श्री नारदजींना आपले कुल विचारले, तेव्हा त्यांनी त्याचे कुल वृष्णंधक आहे असे सांगितले। याच वृष्णंधकांच्या नगरीवर एका दूताला रक्षणार्थ ठेवले होते, परंतु याच वेळी यवनांच्या सैन्याने त्या नगरीवर आक्रमण केले, तेव्हा सर्व वृष्णंधक प्रजाजन यवनांच्या भयाने कृष्णाकडे धावले व त्याला अधिपती करून त्याच्या वर्चस्वाखाली हे वृष्णंधक लोक एकत्रित झाले व त्यांनी सर्वांनी निश्चय केला की येथून दुसऱ्या नगरीत आश्रय घेणे श्रेयस्कर ठरेल। असा विचार करून ते सर्व मथुरा नगरीचा त्याग करून कुशस्थली द्वारकेमध्ये जाण्याची इच्छा करू लागले। जो कोणी कृष्ण जन्माच्या या कथेस विनम्र होऊन श्रवण करतो तो सर्व ऋणांपासून मुक्त होतो व त्याला परमसुख प्राप्त होते। आपण आता मुद्दा दुसरा पाहणार आहोत की वृष्णीवंशाचे वर्णन। महामुनी श्री लोमहर्षणजी त्यानंतर पुढे सांगू लागले,
क्रोष्टू राजाचा पुत्र महायशस्वी रुजी निवान उत्पन्न झाला। वाक्चतुर स्वादीचा पुत्र उष्मत झाला। याने अनेक यज्ञ याग केले व यज्ञांमध्ये भरपूर दक्षिणादान धर्म केला। त्यानंतर उष्मत राजाचा पुत्र चैत्ररथ झाला। याच वंशातील राजर्षी मरुताचा ज्येष्ठ पुत्र कंबलवर्षी नावाचा होता। हा राजपुत्र कर्मफल भयरहित होऊन भोगत असतानाच धर्माचरण करत होता। आपल्याला कीर्ती वृद्धंगत करणारा एखादा पुत्र व्हावा अशी या राजाची फार इच्छा होती व त्या इच्छेनुसार त्याला रुक्मकवच नामक पुत्र झाला। हा रुक्मकवच अतिशय पराक्रमी झाला। युद्धामध्ये अनेक राजांना जिंकून त्याने अमाप संपत्ती प्राप्त केली। राजा ज्यामघाची भार्या सती शव्या होती, ते दोघे पुत्रहीन होते। एकदा राजा युद्धासाठी गेला असता त्याला एक कन्या दिसली। तो त्या कन्येला घेऊन घरी आला, परंतु पत्नीच्या भयाने तिला म्हणाला, ही तुझी भावी स्नुषा आहे। राजाचे वचन ऐकून राणीने विचारले, कोणाची स्नुषा? त्यावर राजा उत्तरला, तुला जो पुत्र होईल त्या पुत्रासाठी मी ही भार्या आधीच शोधून ठेवली आहे। लोमहर्षणजी पुढे म्हणाले, राणी शव्याने पुत्रप्राप्तीसाठी बरीच तपस्या केल्यानंतर तिला विदर्भ पुत्र झाला। याच वंशातील भीमरथ नावाच्या राजास नवरथ नावाचा पुत्र होता। त्याला पुढे दशरथ पुत्र झाला व दशरथाला शकुनी तनय उत्पन्न झाला। मधुरवाणी असलेला मधुराजा वंशधर राजा होता। या मधुची भार्या ऐश्वाकी होती। तिला सत्वगुणांनी युक्त सातही कुळांची वृद्धी करणारा सत्वान नावाचा पुत्र झाला। पुढे या सत्वानाचा विवाह कौशल्या हिजबरोबर झाला। त्यांना सुसंपन्न पुत्र प्राप्त झाले। त्यातील प्रमुख पुत्र दिव्य, देवा, अंधक, महाबाहू, रुष्णी व यदुनंदन ही होत। राजा देवरुद यजन याजन करणारा धर्मज्ञ राजा होता। त्याच्या तपस्येमागे आपल्याला सद्गुणी सुसंपन्न पुत्र व्हावा असाच हेतू होता। त्यासाठी तो नदीकाठी तपस्यारत झाला। त्याच्या इच्छेला जाणून त्या राजाला आपण मदत करावी असे नदीला वाटले। तेव्हा तिने सुंदर स्त्रीचे रूप धारण केले व ती राजाची पत्नी झाली। त्यानंतर खरोखरीच सद्गुणांनी युक्त असा बभ्रुदेवावृद्ध पुत्र उत्पन्न झाला। या वंशाबद्दल पुराणात जे कथन केले आहे त्याचे जाणकार लोक वर्णन करतात व देववृद्धाच्या सद्गुणांचे कीर्तन गातात। हा देवावृद्ध सर्वश्रेष्ठ व देवांप्रमाणेच त्याचे महत्व होते। याच्या सत्संगतीने अनेक लोकांना अमृतत्व प्राप्त झाले। हा यजन करणारा दानपती, धैर्यधर व शरणांगताचे रक्षण करणारा असा होता। याचा वंश अत्यंत महान होता। याच वंशातील अभिजित राजाला युग्मपुत्र झाले। ते दोघेही पुत्र आहुक श्राहुक या नावाने प्रसिद्ध झाले। राजा देवकाला देवांच्या समान चार पुत्र झाले व ते म्हणजे देववान, उपदेव, संदेव व देवरक्षित होत। त्याला ज्या सात कन्या होत्या त्या सर्व त्याने वसुदेवाला पत्नी म्हणून अर्पण केल्या। त्यांमध्ये देवकी, उपदेवी, सुनान्मी या प्रमुख होत्या। राजा उग्रसेनाला 9 पुत्र उत्पन्न झाले। त्या सर्वांमध्ये कंस सर्वात मोठा होता। कंसाला कंसा, कंसवती, सुतनू, राष्ट्रपाली व कंका अशा 5 बहिणी होत्या। राजा उग्रसेन कुकुरोद्भव होता। हे कुकुर लोक अपरिमित तेजस्वी होते। यांचा वंश धारण करणारा मनुष्य पुत्रवान होता। तिसरा मुद्दा, सत्राजित आख्यान। श्री लोमहर्षण पुढे म्हणाले, भजमान राजाचा पुत्र विदुरथ सर्व राजांमध्ये श्रेष्ठ होता। त्याचा मुलगा राजा अधिदेव शूर होता व त्याला दत्त, अनिदत्त, शोनाश्व, श्वेतवाहन, शमी, शत्रुजीत इत्यादी पुत्र व श्रवणा व श्रविष्ठा नावाच्या 2 कन्या होत्या। हे सर्व पुत्र अत्यंत बलवान होते। याच वंशातील हृदिक राजाची देखील सर्व मुले बलिष्ठ व पराक्रमी होती। त्या सर्व मुलांमध्ये कृतवर्मा ज्येष्ठ होता व अन्य पुत्र देवात, नरात, वैत्रण, सुदांत, निकाश्य इत्यादी आहेत। राजा असमयजा पुत्रहीन होता, म्हणून त्याने काही पुत्र दत्तक घेतले, परंतु ते सर्व अंधळे असून त्यांची सुदृष्टू, सुचारू व कृष्ण अशी होती। गांधारी व माद्री या दोघी कृष्णूच्या पत्नी होत्या। गांधारीचा पुत्र अनमित्र अत्यंत बलवान होता तर माद्रीचा पुत्र युधाजित हा देखील तसाच शूर होता। याच वंशात पुढे प्रसेन राजा झाला। तो द्वारवती नगरीत निवास करीत होता। त्याने सूर्यदेवापासून स्यमंतक नावाचा परमदिव्य असा महामणी प्राप्त केला होता। राजा
सत्राजिताची सूर्यावर एकनिष्ठ भक्ती होती। तो एकदा संध्या समयी सूर्यदेवाचे स्तोत्र म्हणण्यासाठी सरोवराजवळ आला। सत्राजित सूर्याची आराधना करीत असतानाच प्रभू विवस्वान त्याच्या पुढ्यात येऊन उभा राहिला। विवस्वानास आलेल्या आपल्या पुढे उपस्थित झालेले पाहून सत्राजिताने त्याची स्तुती केली। त्या स्तुतीने प्रसन्न होऊन सूर्याने सर्वोत्तम मणी स्यमंतक आपल्या कंठातून उतरवून त्याला प्रदान केला। ज्या मण्यापासून सूर्य संपूर्ण विश्वाला प्रकाशित करीत असे अशा त्या सर्वोत्कृष्ट मण्यास कंठात धारण करून राजा सत्राजित आपल्या नगरीस परतला। पुढे सत्राजिताने तो स्यमंतक मणी प्रेमाने आपल्या प्रसेनजित नामक भावास भेट दिला। हा स्यमंतक मणी ऋष्णी व अंधक घराण्यात सदैव सुवर्णाचे निर्माण करीत होता। तसेच या मण्याच्या प्रभावामुळे पर्जन्य ठराविक वेळेस येई व यामुळे एकही रोग उद्भवत नसे। एकदा प्रसेनजित त्या मण्यास कंठी धारण करून शिकारीसाठी वनात गेला। तिथे एका सिंहाने प्रसेनजिताचा वध केला व त्याच्या गळ्यातील स्यमंतक मणी हरण केला। ते पाहून ऋषराज जांबवंताने सिंहाचा पाठलाग करून त्याला ठार मारले व तो मणी घेऊन जांबवंताने आपल्या गुहेत प्रवेश केला। इकडे वृष्णीवंदकगण श्रीकृष्णावर आक्षेप करू लागले, कारण प्रसेनाच्या वधाची बातमी ऐकल्यावर श्रीकृष्णाने तो मणी पुन्हा प्राप्त करण्याची प्रतिज्ञा केली होती। ती प्रतिज्ञा करून श्रीकृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ वनात गेला। वनात त्याने सर्वत्र शोध केला तेव्हा विंध्य पर्वताजवळ अश्वासहित प्रसेन मरून पडलेला त्याला दिसला, परंतु त्यास तो मणी मात्र दृष्टीस पडला नाही। मण्याचा शोध घेत असतानाच त्याला अस्वलाकडून मारले गेलेल्या सिंहाचे दर्शन झाले। तेव्हा त्या अस्वलाचा शोध घेत घेत श्रीकृष्ण त्याच्या गुहेपर्यंत येऊन ठेपला। गुहेजवळ त्याने एका स्त्रीचा आवाज ऐकला। एक आई आपल्या पुत्रास समजावीत होती की हे कुमारा, सिंहाने प्रसेनाचा वध केला आणि जांबवाने सिंहाचा पण वध केला, तेव्हा या स्यमंतक मणी आता सर्वस्वी तुझाच आहे। ते वचन ऐकून श्रीकृष्णाने त्वरित त्या गुहेत प्रवेश केला व गुहेच्या द्वारावर आपल्या यादव मित्रांचा पहारा ठेवला। बऱ्याच काळापर्यंत श्रीकृष्ण बाहेर न आल्याने यादव मित्र श्रीकृष्णाचा वध झाला आहे असे समजून द्वारकापुरीत परतले। परंतु महाबली कृष्णाने जांबवनाला जिंकून त्याची पुत्री जांबुवंतीस प्राप्त केले व ते स्यमंतक मणी घेऊन द्वारकापुरीस परत आले। अशा प्रकारे यादवांनी कृष्णावर लावलेला कलंक श्रीकृष्णाने धुवून टाकला। मृत सत्राजितास 10 पत्नी होत्या व अनेक पुत्र होते। त्या पुत्रांमध्ये तिघांनीच ख्याती प्राप्त केली। ते तिघे पुत्र म्हणजे भृंगकार, वातपती व वसुमेध होत। त्याला 3 पुत्री होत्या, त्यामधील सत्यभामा एक होय। त्या तिघी त्याने श्रीकृष्णाला अर्पण केल्या। ऋष्णी राजाला श्वफल्क व चित्रक हे 2 पुत्र होते। श्वफल्काने पुढे काशी राजाची मुलगी गांधीनी हिचबरोबर विवाह केला। गांधीनीचे पिता सदैव गायीचे दान करीत होते। अक्रूर राजाने उग्रसेना पत्नीपासून कुलदीपक ठरवलेले 2 पुत्र निर्माण केले। चित्रकाला पृथू व विपृत नावाचे 2 पुत्र झाले। श्रीकृष्णावर मिथ्या आरोप केलेली ही कथा कोणी श्रवण करतो त्यावर कधीही मिथ्या आरोप येत नाही। तर मुद्दा 4 पाहूया, स्यमंतकाचे आख्यान। श्री लोमहर्षण म्हणाले, स्यमंतक नावाचा मणिरत्न जो कृष्णाने सत्राजितास दिला होता त्या मणिरत्नाचा बभ्रुभोज शतध्वनाने कब्जा घेतला। त्याने सत्राजिताला रात्रीत वध करून तो मणी अक्रूराला दिला व माझे नाव कोणालाही सांगणार नाही असे त्याच्याकून बजावून घेतले। सत्यभामा आपल्या पित्याचा वध झालेला पाहून अत्यंत दुःखी झाली व भोज शतधनुवाचा वृत्तांत आपल्या भावास सांगू लागली। इकडे श्रीकृष्ण आपल्या बलराम नावाच्या मोठ्या भावास म्हणाला, सिंहाने प्रसेनास ठार मारले होते व शतधनुवाने सत्राजिताचा वध केला आहे, तेव्हा आता तो स्यमंतक मणी लवकरच मिळवला पाहिजे, कारण त्या मणिरत्नाचा स्वामी मीच आहे। त्यानंतर भोज शतधनुवा व श्रीकृष्ण यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले, तेव्हा भोजाने भीतीने तेथून पळून जाण्याचा विचार केला व त्याची घोडी हृदया ही 100 योजनेपर्यंत त्याला घेऊन गेली। मग मात्र ती शक्तीने क्षीण झाली। तेव्हा श्रीकृष्णाने त्याचा पाठलाग करून मिथिला नगरीपाशी शतधनुवाचा वध केला, परंतु त्या बलवान भोजाला मारून सुद्धा श्रीकृष्णाला स्यमंतक मणी प्राप्त झाला नाही। तेव्हा श्रीकृष्णाचा भाऊ बलराम त्याला अनेक दोष देत मिथिला नगरीत गेला। तेथे मिथिलाने अनेक वस्तूंनी त्याचे अभिपूजन केले। त्याचवेळी गांधीपुत्र प्रभू स्यमंतक मणी घेऊन दीक्षा देता घेता झाला।
त्यानंतर श्रीकृष्णाने योगद्वारा बबरूकडे असलेल्या मण्याचे ज्ञान प्राप्त केले व भरसभेत बबरूला म्हटले, जो मणिरत्न आपण दडून ठेवला आहे तो मला परत करा। 60 वर्षे मी आपला रोष व्यक्त केला नाही, परंतु त्याची मर्यादा आता संपली आहे। श्रीकृष्णाचे ते वचन ऐकून बुद्धिमान बबरूने मुकाट्याने तो मणिरत्न श्रीकृष्णाच्या स्वाधीन केला। मणिरत्न सरळ प्राप्त झालेला पाहून श्रीकृष्णाला आनंद झाला व त्याने परत प्रसन्न चित्ताने बबरू राजास प्रदान केला। गांधीपुत्र बबरूने श्रीकृष्णाकडून मिळालेला तो मणी आपल्या कंठी धारण केला व तो अंशुमानाप्रमाणे शोभित झाला। मुद्दा 5वा, भूवरलोक आदींचे वर्णन। श्रोते हो, ब्रह्मपुराणातील ह्या गोष्टी थोड्याशा अवघड जरी असल्या समजायला, तरी एकदा आपल्याला ही लिंक लागली तर आपल्याला सर्व काही सोपे जाणार आहे। 18 पुराणातील हे आपले पहिलेच पुराण आहे आणि त्यातलाही भाग आपला तिसराच चालू आहे, त्यामुळे सर्व गोष्टी आपल्याला कळायला थोडासा वेळ लागणार आहे। पण आपण सर्व गोष्टी लक्ष देऊन ऐकल्या म्हणजे आपल्याला पुढे याच कथा आपल्याला समजायला सोप्या जाणार आहेत। तर वळूया 5व्या मुद्द्याकडे। मुनिगण श्री लोमहर्षण यांना म्हणाले, हे मुने, आता आम्ही भूवरलोक आदी समस्त लोकांचे वर्णन ऐकण्यास इच्छुक आहोत, त्याचप्रमाणे ग्रहमंडलाविषयी जाणून घेण्याची आमची इच्छा आहे, तेव्हा कृपा करून आपण त्याचे सविस्तर वर्णन करा। त्यावर लोमहर्षणजी सांगू लागले, सूर्य व चंद्र यांच्या किरणांनी जेवढा भाग प्रकाशित होतो तेवढाच भाग पृथ्वी म्हटला गेला आहे, त्यात समुद्र पर्वत व नद्या देखील आहेत, व पृथ्वीचा जेवढा विस्तार आहे तेवढाच भाग नभाने व्याप्त आहे। पृथ्वीला 100,000 योजनांमध्ये सौरमंडल आहे व सूर्यापासून 100,000 योजनांवर चंद्रमंडल स्थित आहे। या निशाकरापासून 100,000 योजन पूर्वेस संपूर्ण नक्षत्रमंडल प्रकाशित होते। हे मुनिगणांनो, नक्षत्रमंडलापासून 2,00,000 योजन उत्तरेस बुधाचे स्थान आहे, तर बुधाच्या तेवढ्याच अंतरावर शुक्र स्थित आहे। भौमाच्या 2,00,000 योजन इतक्या अंतरावर देवांचे पुरोहित बृहस्पती राहतात। सौरी म्हणजे सूर्यदेवाचे पुत्र शनी बृहस्पतीच्या वर 2,00,000 योजन अंतरावर आहेत, तर सप्तर्षींचे मंडल त्या शनीपासून 1,00,000 योजनावर आहे। या संपूर्ण ज्योतिष चक्राचा मेडूभूत ध्रुव असतो। अशा प्रकारे हे मुनिगणांनो, त्रैलोक्याचे वर्णन मी संक्षेपाने केले आहे। 1,00,000,000 योजन विस्तार असलेल्या जनरलोक म्हटला गेला आहे, जेथे ब्रह्माजीचे पुत्र निवास करतात। याच्या 4 पट विस्तार असलेल्या वरच्या जनलोकास तपोलोक म्हणतात, जेथे देवरहित देव स्थित असतात। तपोलोकाच्या 6 पट विस्तार असलेल्या तपोलोकाच्या वरचा सत्यलोक होय। ध्रुव व सूर्याच्या मध्ये जे अंतर आहे ते 14 नियुत इतके आहे। ब्रह्मालाच स्वरलोक पण म्हटले गेले आहे। कल्पाच्या शेवटी जे शून्य आहे त्याला अंत नाही व ते कधीही नष्ट होणारे नाही। जन, तप व तिन्ही लोक हे अकृतक म्हटले गेले आहेत। कृतक व अकृतक यांच्यामध्ये जो लोक आहे त्याला महरलोक म्हणतात। हे विप्रा, अशा प्रकारे 7 महालोक आहेत। अशा प्रकारे पाताळ लोकात सुद्धा 7 लोक आहेत, ते म्हणजे अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल व पाताळ हे होत। हा सर्व ब्रह्मांडाचा विस्तार आहे। संपूर्ण पृथ्वी अंड्याच्या आकारासारखी आहे व तिच्या भोवती पाणी वेढलेले आहे। त्यानंतर पृथ्वी वनीने आवृत्त आहे, वनी वायूने वेढलेला आहे, तर वायू आकाशाने समावृत्त आहे, आकाश महत्त्वाने आवृत्त आहे। या सर्वांना महत्त्व झाकून टाकते। हे महत्त्वत्व अनंत आहे, अगणित असंख्य आहे। या संपूर्ण विश्वाचा हेतू पराप्रकृती आहे। ज्याप्रमाणे लाकडामध्ये अग्नी व तिळामध्ये तेल गुप्त रूपात असते, त्याप्रमाणे प्रकृतीत नरतत्व असते। ज्याप्रमाणे जलामध्ये शीतलता समावलेली असते, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची पुरुष प्रधान स्वरूपाची जगत शक्ती आहे। ज्याप्रमाणे वृक्ष हा मूळ व शाखा उपशाखा यांनी युक्त असतो व तो वृक्ष मोठा झाल्यावर तशीच बीजे उत्पन्न करतो, त्या बीजांपासून दुसरे वृक्ष तयार होतात। ज्याप्रमाणे बीजापासून वृक्षाचा अंकुर फुटतो म्हणून वृक्षाचा ऱ्हास होत नाही, त्याचप्रमाणे जीवापासून जीव निर्माण होत झाल्याने जीवाचा देखील क्षय होत नाही व हळूहळू वृक्ष काय अथवा जीव काय सर्वांचाच प्रादुर्भाव होतो। अशाच प्रकारे प्रत्येक कर्मामध्ये देवादी तनू स्थित असतात। ज्यावेळी यांना भगवान विष्णूंची शक्ती प्राप्त होते तेव्हा त्या कर्मांना फळ प्राप्त होते। असे हे भगवान विष्णूच या विश्वाचे परब्रह्म आहेत, ज्यांच्यापासून संपूर्ण जग निर्माण होते व त्यांच्यामध्येच विलीन होते। तोच ब्रह्म परमधाम आहे।
तात्पर्य संपूर्ण विश्व त्या परब्रह्म भगवान विष्णूचे स्वरूप आहे. सर्व क्रियांचा कर्ता तोच आहे, तोच ऋतु स्वरूप आहे. ज्याच्यासाठी यजन केले जाते तोच त्या कर्माचे फळ देतो. त्या भगवान हरीच्या व्यतिरिक्त काहीही नसते, सर्व काही त्याचेच रूप असते. श्रुते हो, ब्रह्मपुराणाचा भाग 3 इथे समाप्त होत आहे. लवकरच आपण भाग 4 घेऊन येणार आहोत. पण त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी डोकं फोडून सांगत आहे तुम्हाला की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला 18 पुराणांचे ज्ञान प्राप्त होईल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.